Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 21 about the topic trigonometry. This is part of video lecture series about HSC mathematics, and we are working on the problem solving in previous lecture. So we have completed exercise 2.2, and now we are in a position to sum up the things. So these are the things given there in the under the title "Let us remember" by the textbook writers. It is very essential to go through these things that are given at the end of every chapter, because that is how they have given whatever you have studied in this chapter in a capsule form. एकत्र करून तुम्हाला सर्व मटेरियल दिलेलं असतं. त्यामुळे लेट अस रिमेंबर हे प्रत्येक चॅप्टरमध्ये जे काही असणार आहे त्या गोष्टींचं तुम्हाला चांगलं अंडरस्टँडिंग असलं पाहिजे. आता इथे त्यांनी काय सांगितलंय बघा, इफ यू गो थ्रू द फर्स्ट पार्ट, त्यांनी ते एक्स वाय ॲक्सिस काढलेले आहेत क्वाड्रंट्स, आणि हे कसे काढलेत ॲक्सिस बघा, एक्स आणि इकडे एक्स डॅश म्हटलेलं आहे, वाय आणि इकडे वाय डॅश. हे सर्व नीट ऑब्झर्व करा. दिस इज हाऊ वेन एव्हर यू ड्रॉ फिगर्स यू शुड ड्रॉ दीज थिंग्स. जस्ट डोंट राईट एक्स, you write on the other side x dash also, y and y dash. Okay, now all the trigonometric ratios are positive when angle is in first quadrant. When it is in second quadrant, sine is positive, आणि जर साइन पॉझिटिव्ह असेल तर कोसेक पॉझिटिव्ह असणार. देन इन थर्ड क्वाड्रंट टॅन इज पॉझिटिव्ह, सो कॉट इज ऑल्सो पॉझिटिव्ह बिकॉज कॉट इज रेसिप्रोकल ऑफ टॅन, आणि मग शेवटी कॉस पॉझिटिव्ह म्हणून ते सेक पॉझिटिव्ह. असे हे चार जे क्वाड्रंट्स आहेत. आणि मग आपण एक तुम्हाला सेंटेन्स मी सांगितलं होतं, ॲड शुगर टू कॉफी, सो दॅट टेल्स द स्टोरी. ॲड हा जो त्यातला शब्द आहे त्यातला कॅपिटल ए म्हणजेच ऑल, शुगर त्यातलं जे एस आहे स्टार्टिंग लेटर एस, इट मीन्स साइन. देन टू इट स्टार्ट्स विथ टी, टी मीन्स टॅन, अँड कॉफी स्टार्ट्स विथ सी, सो इट इज कॉस. अशी वाक्य ज्यावेळी आपण तयार करतो त्यावेळी चांगल्या प्रकारे तो विषय लक्षात राहतो. त्यामुळे ह्या डायग्रॅममध्ये त्यांनी कुठल्या क्वाड्रंटमधला अँगल आहे, म्हणजे समजा आता हे जे आपण नेहमी म्हणतो बघा, इथे मी आय विल राईट इट हिअर की ऑल साइन टॅन कॉस. याचा अर्थ काय, वेन अँगल इज इन फर्स्ट क्वाड्रंट, वेन अँगल इज इन सेकंड क्वाड्रंट, वेन अँगल इज इन थर्ड क्वाड्रंट, अँड वेन अँगल इज इन फोर्थ क्वाड्रंट. नाउ व्हेन अँगल इज इन फर्स्ट क्वाड्रंट, त्याचा जो टर्मिनल आर्म आहे तो पहिल्या क्वाड्रंटमध्ये असला पाहिजे. टर्मिनल आर्म ज्या क्वाड्रंटमध्ये आहे इट इज द अँगल इन दॅट क्वाड्रंट. सपोज माय अँगल इज 135 डिग्रीज, 90 + 45, सो युअर टर्मिनल आर्म विल बी इन द सेकंड क्वाड्रंट. इनिशियल आर्म कुठे आहे हा प्रश्नच आता उद्भवत नाही, बिकॉज इनिशियल आर्म विल बी ऑलवेज अलॉंग पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस, अँड व्हर्टेक्स ऑफ दॅट अँगल विल बी ओरिजिन. Because in all this we are studying angles in standard position, and so terminal arm, where is the terminal arm, that is important. So I hope you understand this issue. Then see, all the trigonometric functions are positive for theta in first quadrant, only sin theta is positive, cos and tan are negative for the theta in second quadrant. So same thing they have written in words. Then only tan theta is positive, sin and cos are negative for the theta in third quadrant. Only cos theta is positive, sin and tan are negative when theta is in fourth quadrant. So same story, but it is written in words. Then fundamental identities, which are very very important. What are those? Sin square theta plus cos square theta is 1, 1 plus tan square theta is sec square theta, where theta is not pi by 2, because if theta is pi by 2, then what? You know, cos 90 is 0, मग sec 90 हे 1/0 होईल, विच इज नॉट डिफाईन्ड. त्यामुळे हे लिहिलेलं आहे. जनरली आपण हे लिहत नसतो, परंतु प्रिसाइजनेस जो आहे गणिताचा आत्मा आहे प्रिसाइजनेस, त्याच्यामध्ये हे लिहिणं चांगलं. हे 1 + tan square theta is sec square theta when you write, and if a student write 1 + tan square theta is sec square theta, if theta is not equal to pi by 2, then it is more perfect, right? 1 plus, whenever you are asked to write fundamental identity, generally what you write,
Sin square theta plus cos square theta is 1. 1 plus tan square theta is sec square theta. But if you write this additionally, if theta is not equal to pi by 2, it speaks loudly about your understanding of the topic, right? That is very, very important, understanding of the topic. Then this is domain and range and periodicity. This table we have discussed lots of times. आपल्याला काय त्यातून लक्षात ठेवायचं आहे की पिरियड ऑफ द ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन म्हणजेच काय, तर ज्यावेळी तुम्ही असं म्हणताय की साइन थिटा जे आहे तेच काय असतं, साइन ऑफ 2n पाय प्लस थिटा. ओके, वेअर एन बिलॉंग्स टू ते आय म्हणतायत, आपण झेड म्हणतो. झेड म्हणजे सेट ऑफ इंटिजर्स, त्यामुळे इथे कुठलीही इंटिजर तुम्ही घ्या, म्हणजेच काय होणार, हे 2 पायचे इंटिग्रल मल्टिपल्स आहेत. ते 2 पायला कुठल्या तरी इंटिजरने तुम्ही गुणताय, म्हणजेच काय झालं, दीज आर इंटिग्रल मल्टिपल्स ऑफ 2 पाय. ह्याचाच थोडक्यात अर्थ काय, साइन थिटा प्लस साइन थिटा, देन साइन ऑफ थिटा प्लस 2 पाय, साइन ऑफ थिटा प्लस 4 पाय, साइन ऑफ थिटा प्लस 6 पाय, एव्हरीथिंग इज सेम. 2 पाय नंतर म्हणजे थिटा हा जो अँगल आहे, समजा म्हणजे थोडक्यात असं की थिटा समजा मी 30 घेतला, तर यू नो साइन 30 इज 1/2. बट वेन यू ॲड 2 पाय टू दिस, 2 पाय हे डिग्रीजमध्ये काय लिहिणार आपण, 360 डिग्रीज, कारण पाय म्हणजे 180 डिग्रीज. सो सेम इज अबाउट साइन ऑफ 30 डिग्रीज प्लस 360 डिग्रीज. दीज आर सेम थिंग्स. सिमिलरली साइन ऑफ 30 डिग्रीज minus 360 degrees, that is also same, so on. In short, sine of 30 is same as sine of 30 degrees plus 2n pi, okay, for all n belonging to z. यालाच म्हणायचं साइन फंक्शनची पिरियॉडिसिटी 2 पाय आहे. 2 पाय ही त्याची पिरियड आहे. म्हणजे एखाद्या अँगलचा मला साइन माहिती असेल तर तीच व्हॅल्यू कधी येईल, साइन ऑफ थिटा प्लस 2 पाय किंवा साइन ऑफ थिटा प्लस इन जनरल 2n पाय. हे आता कायम लक्षात घ्या. आणि काय आपण ह्याच्यातून ह्या टेबलमधून तुम्ही काय लक्षात ठेवायचं की साइन आणि कॉस या दोन्ही फंक्शनचं पिरियड 2 पाय आहे. आणि साइनचा रेसिप्रोकल कोसेक आहे, कॉसचा रेसिप्रोकल सेक आहे. त्यामुळे जो पिरियड साइन आणि कॉसचा असणार तोच सेक आणि कोसेकचा असणार. बघा, कोसेक थिटाचा पिरियड 2 पाय आहे, सेक थिटाचा 2 पाय आहे. आणि उरलेली जी 2 ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स आहेत, टॅन थिटा आणि कॉट थिटा, त्यांचा पिरियड आहे पाय. आणि ते कसं आहे, टॅन थिटाचा पिरियड पाय म्हणून कॉट थिटाचा पण पिरियड पाय होणार, कारण कॉट म्हणजेच काय, 1/tan. त्यामुळे हे एक टेबल आपणाला लक्षात पाहिजे. त्याच्यानंतर मग आपण कार्टेशियन आणि पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम आणि त्यातलं रिलेशन असं आपण बघितलं, तर ते पोलर कोऑर्डिनेट्स म्हणजेच आर थिटा आणि कार्टेशियन कोऑर्डिनेट्स म्हणजेच एक्स कॉमा वाय. तर यातलं काय रिलेशन आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. आर थिटा जर मला एक्स वायमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल, कन्व्हर्शन फॉर्म्युले म्हणतात त्याला, तसंच एक्स वाय हे जर मला आर थिटामध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर मी काय करायचं, तर हे म्हणजे थोडक्यात काय, मला पोलर कोऑर्डिनेट्स दिलेले आहेत. आय वॉन्ट टू राईट कार्टेशियन कोऑर्डिनेट्स म्हणजेच एक्सचा आणि वायचा फॉर्म्युला. तर एक्स म्हणजे काय असतं, आर कॉस थिटा, आणि वाय म्हणजे काय असतं, आर साइन थिटा. आणि हे उलटं, आता एक्स आणि वाय मला दिलेले आहेत, म्हणजे एखाद्या पॉईंटचे समजा कोऑर्डिनेट्स दिलेले आहेत 3,5 विच आर युज्युअल कार्टेशियन कोऑर्डिनेट्स. आय वॉन्ट टू कन्व्हर्ट इट इन टू पोलर कोऑर्डिनेट्स. म्हणजे काय फॉर्म्युला असतो मग, आर इज इक्वल टू रूट ऑफ एक्स स्क्वेअर्ड प्लस वाय स्क्वेअर्ड, आणि थिटा is tan inverse of y upon x. Now also I have told while solving the problems कि at this moment you may not understand what is tan inverse of y by x. It is inverse function. tan हे जर बेसिक फंक्शन घेतलं तर tan inverse is a inverse function of that. म्हणजेच काय, tan inverse of y upon x हा असा अँगल असेल की ज्याचा tan y upon x येतो. म्हणून थोडक्यात मी त्यावेळी उदाहरणं पण दिलेली आहेत, तुम्हाला आठवत असेल तर, की tan ऑफ π/4 जर 1 असेल, 45चा tan 1 आहे ना, सो सेम थिंग आय कॅन राईट इन अ डिफरंट वे. tan इनवर्स ऑफ 1 इज π/4. फक्त काय आहे की टॅनचा पिरियड 2 पाय आहे, त्यामुळे ह्याच्यात टॅनचा पिरियड पाय आहे, त्यामुळे ह्याच्यात पाय डिग्रीज, पाय रॅडियन्स तुम्ही मिळवलेत तरी tan इनवर्स 1 तोच येणार. म्हणजे कारण काय, ही पिरियॉडिक फंक्शन्स आहेत. पण हे काय म्हणतो येईल आपण, प्रिन्सिपल व्हॅल्यू झाली 0 to म्हणजे फर्स्ट क्वाड्रंटमधला अँगल आपण घेतला. असे अनेक अँगल्स असतील की ज्यांचा tan 1 असेल. वी आर नॉट रायटिंग ऑल, वी जस्ट नो tan ऑफ π/4 इज 1 वेन एव्हर इट इज गिवन,
what is tan inverse of 1? That is pi by 4, right? So like this we have to remember what are the conversion formulae, Cartesian to polar and polar to Cartesian. So with that we are in a position now to solve the final exercise, that is miscellaneous exercise of this chapter. Okay, now see, they have asked you in the first problem itself, select, this is now MCQ type questions. So we are going to solve now first problem, okay, from miscellaneous exercise of this chapter. So I can say chapter 2. काय म्हटलंय बघा, त्यांनी तुम्हाला असं सांगितलंय पहिल्या प्रॉब्लेममध्ये की व्हॅल्यू ऑफ द एक्सप्रेशन cos 1 degrees, ओके, इंटू it is into right, I think it is into cos of 2 degrees because there is comma also seen, but okay, it should be cos of 179. This is asked. ओके, म्हणजेच काय केलंय बघा, तुम्हाला cos 1 cos 2 cos 3 असं करत करत cos of 180 म्हणजे 179 विच इज 180 मायनस 1. मग ह्या सर्व गुणाकारामध्ये कुठेतरी मध्ये cos 90 डिग्रीज असणारच आहे आणि यू नो cos 90 ची व्हॅल्यू 0 आहे. मग बाकीच्या व्हॅल्यूज काही असू देत, या प्रॉडक्टची व्हॅल्यू 0च येणार बिकॉज वन ऑफ द टर्म्स इन दॅट प्रॉडक्ट इज 0. वाय? बिकॉज cos 90 इज 0. सो हे जरी कितीतरी किचकट वाटलं तुम्हाला, cos of 179 हाऊ यू विल कॅल्क्युलेट, यू डोंट नीड टू कॅल्क्युलेट कॉस बिकॉज देर इज इन बिटवीन वन टर्म. या सर्व प्रॉडक्टमध्ये 1 ते 179 म्हणजे 179 टर्म्स आहेत, बट वन टर्म इज cos 90 इन दॅट. कारण हे कॉस कशा कशाचे घेतलेले आहेत, 1 डिग्री 2 डिग्री 3 डिग्री एटसेट्रा अप टू 179 डिग्रीज. सो इन बिटवीन देर इज समवेअर cos 90 डिग्रीज अँड दॅट बिंग 0 होल प्रॉडक्ट इज बाउंड टू बी 0. सो पहिल्या प्रश्नाचा आन्सर काय असणार आहे, बी. बी इज द आन्सर, 0 इज द आन्सर. ओके, सो यू कॅन सॉल्व प्रॉब्लेम्स लाईक दिस. दिस इज नथिंग डिफिकल्ट इन दॅट. ओनली you should have a clear understanding of whatever you have learned in all these chapters, in all these chapters. Now come to the second part. See what is asked, tan A upon 1 plus sec A. Okay, so second part of that problem, problem number 1 of miscellaneous exercise, त्यातला second part. What is asked, tan A divided by 1 plus sec A plus 1 plus sec A upon tan A. This is equal to what? That is asked. मग ते ऑप्शन्स दिलेले आहेत, 2 cosec A, 2 sec A etc. मग आता हे तुम्हाला सिम्प्लिफाय करावं लागेल. वन थिंग यू कॅन डू अँड दॅट इज वॉट, यू कॅन क्रॉस मल्टिप्लाय. सो अँड ॲड करायचं आहे तुम्हाला. सो वेन यू क्रॉस मल्टिप्लाय व्हॉट यू गेट, tan squared A. सी दिस इज tan squared A प्लस 1 plus sec A ब्रॅकेट स्क्वेअर्ड. मी हे सर्व लिहितो आहे. ॲक्च्युअली वेनेवर यू आर सॉल्विंग दिस प्रॉब्लेम्स इमिजिएटली हे आपण करायचं, A प्लस बी असं ही स्टेप लिहिण्याची काही गरज पण नसते तिथे, कारण यू कॅनॉट स्पेंड मच टाईम ऑन रायटिंग द थिंग्स whenever you are solving MCQs. See, when you have to solve this problem in regular paper, then okay, you write all details. But here detailing is, no one is interested in whether you are writing it in detail way, whether you know reasons of that. People are interested whether you have correct option chosen or not. परंतु काही प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला बेसिक गोष्टी कराव्याच लागणार, कॅल्क्युलेशन्स ही करावीच लागणार. सर्व गोष्टी काय पाठ नसतात आपल्या. मग त्यावेळी पण हे जर असं तुम्ही एवढा वेळ काढला, ते इथेच करायचं आपण, tan squared A 1 plus sec A चा स्क्वेअर म्हणजे जो काय असेल तो, देन द थिंग्स विल बी सिम्पल. मग आता काय होईल बघा, दिस इज tan squared A. ओके, नाव दिस स्क्वेअर इट इज 1 plus 2 times sec A and plus sec squared A. ओके, सो and upon this is tan A into bracket 1 plus sec A. मग काय होईल बघा, हे tan squared A plus 1 इमिजिएटली आपलं तिकडे लक्ष गेलं पाहिजे. हे जे लक्ष जाणं आहे ना, यालाच म्हणतात युअर ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी इज व्हेरी गुड. आणि एक मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग तुम्हाला पाहिजे. tan squared A plus 1 असं दिसलं की तुम्हाला फंडामेंटल आयडेंटिटी sec squared A. सो दॅट इज sec squared A आणि प्लस हे पण sec squared A आहेत, म्हणजे एकूण 2 sec squared A होणार आणि प्लस हे 2 sec A मधली टर्म.
Okay, and then whole thing divided by tan a into bracket sec a plus 1. मग आता हे जे 2 sec स्क्वेअर्ड आहे 2 sec a आहे त्यातून 2 sec a कॉमन घ्या. सो वेन यू टेक 2 sec a कॉमन काय मिळेल आपल्याला ब्रॅकेटमध्ये 1 प्लस sec a and then whole thing divided by tan a into 1 plus sec a. सो 1 प्लस sec a हा ब्रॅकेट कॅन्सल होतो. sec a अपॉन tan a असं तिथे आहे. मग सेक म्हणजे काय असतं बघा, आता इथे काय उरलं तुमचं 2 sec a म्हणजेच काय 2 अपॉन कॉस ए आणि दॅट इज डिवायडेड बाय टॅन ए. टॅन ए म्हणजेच काय साईन अपॉन कॉस, ते आपण रेसिप्रोकल घेऊन त्याचं मल्टिप्लिकेशन करणार. सो कॉस ए अपॉन साईन ए. सो व्हॉट कॅन्सल्स, कॉस ए गेट्स कॅन्सल्ड, 2 अपॉन साईन ए उरलं. मग 2 अपॉन साईन ए म्हणजेच काय 1 अपॉन साईन म्हणजे कोसेक, तो 2 कोसेक ए. सो ए ऑप्शन 2 कोसेक ए. सो यू कॅन सॉल्व प्रॉब्लेम्स लाईक दिस. See, you can solve problems like this with good understanding of the already proved results. That is the only thing. That is why I told let us म्हणजे तुम्हाला जे नटशेलमध्ये दिलेलं असतं let us remember किंवा अशा काहीतरी टायटल खाली, सो दॅट इज व्हेरी इसेन्शियल. यू शुड स्टडी दॅट प्रॉपरली. तर ते तुम्हाला संपूर्ण त्या चॅप्टरचा जो गोषवारा असतो तो कॅप्सूल फॉर्ममध्ये दिलेला असतो. सो दॅट इज इम्पॉर्टंट. ठीक है. नाउ नेक्स्ट टू दिस we will do the third problem in that. See, what is third problem? If alpha is the root of 25 cos squared theta, see that is given 25 cos squared theta, then what, plus 5 cos theta and minus 12 is equal to 0, and you are given pi by 2 is less than alpha less than pi, then sine of 2 alpha is equal to, now that is asked, sine of 2 alpha. Now I don't know whether you can do this because sine 2 alpha formula you do not have at this moment, but let us try. Now what is given, it is alpha is the root of, that is given. ह्याचा रूट हे कॉस थिटा मधलं इक्वेशन आहे ना. हे जे इक्वेशन दिसतंय तुम्हाला 25 कॉस स्क्वेअर्ड थिटा प्लस 5 कॉस थिटा मायनस 12, दिस इज व्हॉट, दिस इज इक्वेशन इन कॉस थिटा. जेव्हा इक्वेशन इन एक्स असतं त्यावेळी त्याचे रूट्स म्हणजे एक्सच्या व्हॅल्यूज असतात, त्यामुळे ह्याचे रूट्स म्हणजे कॉस थिटाच्या व्हॅल्यूज असणार. त्यामुळे अल्फा जे काही तुम्ही म्हणता इथे दॅट इज व्हॉट इज कॉस थिटा. मग हे तुम्ही सॉल्व करू शकता. इफ यू can you factorize this, can we factorize this, that is important. काय होणार बघा ह्याचे फॅक्टर्स, 25 इंटू कॉस स्क्वेअर्ड थिटा प्लस 5 कॉस थिटा मायनस 12 इज इक्वल टू 0 असं आहे. सो यू कॅन, आय थिंक यू कॅन फॅक्टराइज 25 इंटू 12 इट बिकम्स 300. आणि तुम्हाला अशा दोन संख्या शोधल्या पाहिजेत की ज्याच्यामध्ये गुणाकार 300 येईल, म्हणजे 20 आणि 15 आहेत. सो आय कॅन से दिस इज 25 कॉस स्क्वेअर्ड थिटा, ओके, प्लस 20 कॉस थिटा मायनस 15 कॉस थिटा मायनस 12 is equal to 0. This is what we get. So now if you factorize this will be what, 25 cos squared theta and 20 cos theta. So I can take 5 cos theta common, right? So 5 cos theta, inside the bracket it will be 5 cos theta plus 4, right? 5 cos theta into 4, so 20 cos theta minus what will be here, I can take 5 cos theta plus 4 here inside the bracket, and I want minus 15, so minus 3 is there, is equal to 0. So what I get, 5 cos theta minus 3 is one factor, and another factor is 5 cos theta plus 4 is another factor. This is 0. So from this you get cos theta is equal to what, 3 by 5, and here I get cos theta is equal to minus 4 by 5.
नाव यू आर ऑल्सो गिवन दॅट π/2 इज लेस दॅन अल्फा लेस दॅन पाय, म्हणजेच काय 90 आणि 180च्या मध्ये अल्फा आहे. व्हॉट इट मीन्स, अल्फा इज इन सेकंड क्वाड्रंट. सो ॲज अल्फा इज इन सेकंड क्वाड्रंट, साइन इज पॉझिटिव्ह, कॉस कॅनॉट बी पॉझिटिव्ह. सो दिस व्हॅल्यू यू हॅव टू डिस्कार्ड. दिस इज नॉट पॉसिबल. कारण काय, अँगल हा सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. कशावरून कळलं आपल्याला अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे, तर तुम्हाला दिलेलं आहे की π/2 इज लेस दॅन अल्फा लेस दॅन पाय. सो अँगल इज इन सेकंड क्वाड्रंट, राईट. सो what I can say now, this is acceptable value. Cos theta is -4/5. Now when cos theta is -4/5, you can calculate sin theta. See, 3, 4, 5 ही Pythagorean triplet आहे, as you know. So whenever you say this is Pythagorean triplet, 5 square is 3 square plus 4 square. मग त्याच्यामुळे काय होईल, हे जर -4/5 असेल तर sin theta येणार 3/5. आणि sin theta हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये असल्यामुळे पॉझिटिव्ह असणार. मग आता sin 2 अल्फा म्हणजे हे काय झालं बघा, हा जो कॉस थिटा आहे तो तुम्हाला मिळाला ना, म्हणजेच काय झालं, अल्फाची किंमत मिळाली तुम्हाला. बघा, कॉस थिटा म्हणजेच अल्फा. मग आता तुम्हाला साइन थिटा, साइन ऑफ 2 अल्फा असं विचारलंय तुम्हाला. मग ती काय किंमत येणार बघा त्याच्यामध्ये, तर साइन 2 अल्फाचा काय फॉर्म्युला आहे, साइन 2 अल्फा इज 2 साइन अल्फा कॉस अल्फा. ओके. मग आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे की हा जो काही, हे जे काही इक्वेशन आहे त्याचं रूट अल्फा आहे. म्हणजेच काय, अल्फा ही कॉस थिटाची व्हॅल्यू आहे, त्या तुम्ही काढल्यात, कॉस थिटाच्या व्हॅल्यू काढल्यात, त्याच्यावरून साइन थिटाची व्हॅल्यू काढली आपण. आणि थिटा हा सेकंड क्वाड्रंटमधला अँगल असल्यामुळे आपण काय म्हटलं की त्याचं ते साइन पॉझिटिव्ह असणार. मग आता हे जे काय फॉर्म्युला आहे याचा जर मी वापर केला तर काय मिळणार बघा, 2 इंटू काय आहे साइन अल्फा विच इज 3/5 आणि इंटू 4 -4/5 म्हणजे. त्यामुळे एकूण उत्तर काय येईल, 4 3 2 6 चौक 24 भागिले 25 -24/5 राईट, -24/25. दिस विल बी द आन्सर. अँड सो यू कॅन से आन्सर इज ए. सो तिसऱ्या प्रॉब्लेममध्ये त्याचं आन्सर आलं ए. बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये कसं झालं, याच्यामध्ये तुम्हाला you should have a good knowledge of solving quadratic equations first. If you are good in solving quadratic equations, you can solve this. But then from that cos theta, you have to get sin theta. For that, you can use fundamental identity or you can use the knowledge of Pythagorean triplet. काही तुम्ही त्यातलं वापरू शकता. हे MCQs सोडवतोय आपण, त्यामुळे इथे तुम्हाला अगदी डिटेलिंग कॉस आलं, मग ते साइन कसं, तर साइन स्क्वेअर थिटा इज 1 - cos स्क्वेअर थिटा, नॉट नेसेसरी. बाय हुक ऑर क्रूक यू गेट साइन थिटा. अँड देन साइन 2 अल्फा, त्याचा जो फॉर्म्युला आहे 2 आहे, तो 2 आहे 2 साइन अल्फा कॉस अल्फा. मग त्याच्यावरून इथे काय होणार, 2 इंटू 3/5 इंटू -4/5. सो इट कम्स आउट टू बी -24/5. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 तुम्हाला लिहिता येईल. आय होप यू अंडरस्टँड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन दिस lecture. We will continue in the next lecture. Thank you.